डाळ तांदळाचा ढोकळा एकदा करा आणि वर्षभर खा. अशी रेसिपी मिळाली तर मजा येईल ना? चला तर मग रेसिपी सांगतेच आहे. डाळ, तांदूळ आणि त्यासोबतच काही सिक्रेट पदार्थ. एकदा मिश्रण तयार करायचं आणि मनात येईल त्यावेळेला खमंग मस्त असा ढोकळा तयार करायचा. तर हे मिश्रण कसं करायचं ना, ते सांगते. आता इथं वजनी प्रमाण आणि वाटीचं दोन्हीही प्रमाण मी तुम्हाला सांगते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते आहे. तर इथं मी वजन काट्यावरती एक बाउल ठेवला, 0 करून घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये आपण सगळं साहित्य मोजून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपल्याला इथं 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो तांदूळ घ्यायचे. जे तांदूळ जाडे असतील आणि ज्याचा भात चिकट होणार नाही, असा कोणताही तांदूळ तुम्ही घेऊ शकता. तर आता इथं पहिल्यांदा आपण 500 ग्रॅम बरोबर 500 ग्रॅम मोजून तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का हे मोजायला काटा नसेल ना, तर तुम्ही अगदी बिनधास्त दुकानातूनच या वजनामध्ये साहित्य आणू शकता. म्हणजे मग आपलं प्रमाण अजिबात चुकणार नाही आणि आपण जे ढोकळा प्रिमिक्स तयार करतोय, ते 2 ते 3 वर्ष न खराब होणारं असं तयार होईल. तुमच्या जेव्हा मनात येईल ना, त्यावेळेला तुम्ही मऊ लुसलुशीत आणि चविष्ट ढोकळा तयार करू शकता. तर आपले तांदूळ मोजून झालेले आहेत. आता त्यानंतर आपण इथं जेवढे तांदूळ तेवढीच हरभऱ्याची डाळ घेणार आहोत. म्हणजे माझी आमटीची जी वाटी आहे ना, ती 5 वाट्या डाळ आणि 5 वाट्या तांदूळ बसलेले आहेत. तर तुमच्या वाटीचं प्रमाण तुम्ही बघा, नाहीतर मी सांगितलेली सोपी ट्रिक वापरा. दुकानातूनच आणताना या प्रमाणात साहित्य घेऊन या. म्हणजे मग मोजायची झंझट नाही. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे हे साहित्य आपण कुठेही भाजून घेणार नाही किंवा धुवूनही घेणार नाही. तर स्वच्छ कोरड्या फडक्यानं आपल्याला एकदा हे फक्त पुसून घ्यायचं आहे. तर आता बघा ही हरभऱ्याची डाळ सुद्धा मोजून तयार झाली. आता त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये 250 ग्रॅम किंवा त्यापेक्षा थोडीशी कमी असली ना तरीही चालेल. एवढी उडदाची डाळ घेणार आहोत. म्हणजे साधा 150 ग्रॅमपेक्षा जास्ती असली ना तरी चालेल, पण खूप पण जास्ती नको. 150 ते 200 ग्रॅमच्या मध्ये असावे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी साखर, 25 ग्रॅम सायट्रिक ॲसिड, त्यानंतर 75 ग्रॅम मीठ घ्यायचं, म्हणजेच चवीनुसार साधारण तर ते 75 ग्रॅम होतं आणि त्यानंतर 25 ग्रॅम बेकिंग सोडा घ्यायचा. हे सगळं साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात आणि त्यासोबतच हे जे आपलं मिश्रण आपण तयार केलं होतं ना, म्हणजे ज्या डाळी आणि तांदूळ एकत्र केलं होतं, ते मी इथं आटा चक्कीमध्ये अगदी बारीक करून घेतलेलं आहे. तर आपल्याला पहिली टीप म्हणजे हे गहू किंवा तांदूळ याच्यावरती दळायचं नाही, ज्वारीवरती दळायचं नाही. तर अगदी सेपरेट चक्की साफ करून हे मिश्रण सगळं दळून घ्यायचं. आपलं प्रिमिक्स तयार होतं. आता त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक केलेलं जे साहित्य आहे ना, ते सुद्धा आपण या पिठामध्ये मिसळून घेऊयात. आता हे आपण कितीही जरी हाताने हलवलं आणि एकसारखं केलं ना, तरी सुद्धा ते छान असं मिसळलं जाणार नाही. मग यासाठी काय करायचं, तर एक मोठं भांडं घेऊन त्याच्यामध्ये आपण हे सगळं पीठ चाळणीनं चाळून घेऊयात. म्हणजे थोडीशी राळ जर असेल ना, तर ती सुद्धा निघून जाईल आणि मिश्रण छान एकसारखं आणि हलकं होईल. आता लक्षात ठेवा, हे प्रिमिक्स जेव्हा आपण बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत, तेव्हा बरणीला आपला ओला हात लागणार नाही, याची काळजी मात्र नक्की घ्या बरं का. म्हणजे दरवेळी एकसारख्या चवीचा एकसारखा मस्त असा ढोकळा घरच्या घरी तयार होईल. तर आता बघा, हे जे वरती राहिलेली राळ आहे ना, ती आपण बाजूला काढून घेऊयात. सगळं पीठ छान असं चाळून घेतलं, की हे पीठ मस्त मिळून येतं. बघा छान झालं की नाही? आता याचा आपल्याला ढोकळा करून घ्यायचा आहे. तर चला तर मग तुम्हाला दाखवते मी. तर इथं आपली आमटीची जी वाटी असते ना, ते 3 वाट्या मी पीठ घेतलेलं आहे. मस्त फ्रेश ताजं-ताजं पीठ तयार झालेलं आहे. हो, जर का तुम्ही खूप दिवस हे पीठ ठेवणार असाल ना, तर मध्ये-अधे एकदा चाळून ठेवायला विसरू नका. कारण हरभरा डाळीच्या पिठाला जाळी लवकर होते किंवा गुठळ्या होतात. म्हणून मग एकदा मात्र मध्ये-अधे चाळून घ्यायचं. आता या टिप्स नंतर एक ज्या भांड्यामध्ये तुम्ही ढोकळा करणार आहात ना, त्या भांड्याला, त्या डब्याला छान असं तेल लावून ग्रीस करून बाजूला ठेवायचं. एका बाजूला पाणी उकळवत ठेवायचं आणि नंतरच हे मिश्रण ॲक्टिव्हेट करायला सुरुवात करायची. तर आता या मिश्रणामध्ये चिमूटभर हळद घालून घेऊयात आणि मोठे 3 चमचे जे आपण स्वयंपाकघरात वापरतो ना, तेच तेल घालून घ्यायचं.
आणि तेल घालून हे सगळं मिश्रण छान असं फेटून घ्यायचं. आता याच्यामध्ये पाणी घालत असताना 2.25 वाटी पाणी आपण घालणार आहोत. पण टप्प्याटप्प्याने घालूयात. एकदम घालायला नको. तर पहिल्यांदा 1 वाटी पाणी घालायचं. मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आणि नंतर पुन्हा एकदा याच्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालून घेणार आहोत. 2.25 वाट्या पाणी पुरेसं होतं. एवढं पाणी या मिश्रणामध्ये बसतं. तर असं तुम्ही कधीही तुमच्या मनात येईल तेव्हा ढोकळा करू शकता. जर का तुम्हाला हे प्रीमिक्सची रेसिपी आवडली ना, तर व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आता पहिल्यांदा पाणी घातलं ना, तेव्हा पीठ अगदी दाटसर होतं. आता दुसऱ्यांदा पाणी घालून छान असं हलवून सगळ्या गुठळ्या मोडून हळद आणि सगळं मिश्रण एकजीव करून घेऊयात. आता इकडं आपला डबा पण तयार आहे आणि एका बाजूला पाणी पण मी उकळवत ठेवलेलं आहे. तुम्ही सुद्धा पाणी उकळत ठेवायला अजिबात विसरू नका आणि पाणी ठेवताना हे मिश्रण तयार करण्याच्या आधी करायचे. म्हणजे ही पूर्वतयारी केली ना, की आपला जो सोडा आहे तो ॲक्टिव्हेट झाला, की लगेचच आपल्याला हे मिश्रण कढईमध्ये ठेवता येतं. तर आता बघा किती छान हलवून मस्तपैकी पीठ तयार झालं. हो की नाही? जर तुम्हाला वाटलं की या मिश्रणाच्या गुठळ्या झालेल्या आहेत, तर चांगलं फेटून घ्या. मस्त असं तयार करून घ्या. बघा, पीठ छान तयार झालं. आता या डब्यामध्ये हे सगळं पीठ काढून घेऊयात. आता आपल्याला ना हे मिश्रण कुठंही टॅप करायची गरज नाहीये. फक्त सगळं मिश्रण रिबन कन्सिस्टन्सीमध्ये झालं पाहिजे. मग असं छान पडलं, की हे सगळं मिश्रण आपण एका डब्यामध्ये मी इथं डबा वापरलाय त्याऐवजी तुम्ही ताट किंवा खोलगट थाळा वापरू शकता. तर आता बघा हे प्रीहीट करत ठेवलेलं पाणीसुद्धा मस्त असं पाण्याला उकळी आलेली आहे. तर पाण्याच्या पातेल्यामध्ये स्टँड ठेवून त्याच्यावरती हे डबा ठेवून घट्ट असं झाकण घालून घेऊयात आणि अगदी 15 मिनिटं एकदाही झाकण न उघडता आपण हे असंच झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत एका बाजूला कढई तापवून ढोकळ्यासाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊयात. तर तेल चांगलं तापवून घ्यायचं. तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालून घ्यायची. त्यानंतर हिंग एक चिमूटभर घालून घ्यायचा. 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आणि कढीपत्त्याची 10 ते 12 पानं घालून घ्यायची आणि त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये 1 चमचाभर साखर घालू शकता. साखर घालून घ्यायची, पाणी घालायचं आणि या मिश्रणाला चांगली खळखळून उकळी येऊन द्यायची. लक्षात ठेवा हे सुद्धा मिश्रण आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार म्हणजे अगदी थोडंसंच असं मीठ घालून घेऊयात. बघा, मिश्रण छान असं उकळलं. इकडं 15 मिनिटं झालेली आहेत. ढोकळा तयार झालेला आहे आणि तो आता थंड पण झाला पाहिजे. जोवर थंड होत नाही तोवर झाकण काढायची गडबड करायची नाही. आणि आता झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असा ढोकळा तयार होतोय. तर आता फक्त याची कड सोडवून घेऊयात आणि हा मोठ्या ताटामध्ये पालथा करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता मस्त पटकन असा हा ढोकळा निघालेला आहे. आता हलक्या हाताने कट करून घेऊयात. आता तुम्ही बघू शकता थोडीशी जरी गडबड केली ना, तर ढोकळा थंड न झाल्यामुळं खाली चिकटतो. तर तसं जेवढा थंड होईल ना, तेवढा हा छान वाटतो बरं का. तर बघा मी इथं कट देऊन तयार केलाय. आता तर हा व्यवस्थित थंड होऊन देते. तुम्ही बघू शकता एक स्लाइस मी तुम्हाला काढून दाखवते. एवढा छान सॉफ्ट आणि लुसलुशीत असा ढोकळा तयार झालाय. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये सुद्धा किती छान मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. फक्त हा गरम आहे त्यामुळे हाताला चटका लागतोय. तर आता हा एखाद्या पातेल्यामध्ये काढून घेऊयात आणि याच्यावरती आपण जी फोडणी तयार करून घेतली ना, ती घालून घेऊयात. आपला मस्त असा ढोकळा खायला तयार आहे बरं का. हो, पण जाता-जाता एकदा व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघा, हे मात्र मी फॅन खाली ठेवून पूर्ण थंड करून घेतले बरं का आणि नंतर त्याच्यावरती ही तयार केलेली फोडणीचं पाणी घालून घेतले. हे पाणी घातलं ना म्हणजे घशामध्ये ढोकळा रेकणार नाही, रुतणार नाही आणि अगदी कोरडा सुद्धा होणार नाही. तर मस्त असा हा आपला ढोकळा तयार आहे. चला मैत्रिणींनो, पटकन खायला या. आणि हो, मी एक नवीन व्यवसाय सुरू करते. काय करते ना, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहता येईल. तोपर्यंत एक कमेंट करून ठेवा.